Hello, welcome all of you in day 6 public announcements. I am Avinash Patil. Once again, welcome all of you. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो अँड लेट स्टार्ट फ्रॉम लर्निंग आउटकम्स. लर्निंग आउटकम पासून आपण सुरुवात करूयात. A response to the instructions of announcements in school and public places such as railway station, market, bus stand, airport, cinema hall, malls and acts accordingly. तर मित्रांनो, त्याच प्रकारची जी लर्निंग आउटकम आहे, या ठिकाणी जे काही इन्स्ट्रक्शन असतील, अनाउन्समेंट असतील, ते आपल्याला काळजीपूर्वक ऐकून त्याला प्रतिसाद द्यायचा आहे. रिफ्लेक्ट्स ऑन व्हॉट इज हर्ड प्रेझेंटेड. जे काही ऐकलेलं असेल, जे काही सादर केलेलं असेल, त्याचं प्रतिबिंबत्व किंवा आपण त्या गोष्टी रिफ्लेक्ट करायच्या आहेत. लर्निंग ॲक्टिव्हिटी दिली. एक्सपिरियन्स. टीचर आ स्टुडंट टू सिट इन पेअर्स अँड hands a list of words and their definition to the pairs. Yes, teacher asks student to sit in pairs. विद्यार्थ्यांना जोडीने शिक्षक बसवतात आणि hands a list of words. त्यांना शब्दांची एक यादी त्यांच्याकडे सोपवतात आणि त्याचे डेफिनेशन सोबत त्या पेअर्स मॅच करायच्या. टीचर asks student to match the words with their appropriate definitions in pairs. शिक्षक विद्यार्थ्यांना ते शब्द आणि त्यांचे डेफिनेशनशी जोड्या पेअर करायला लावतात, मॅचिंग करायला लावतात. टीचर आस्क अ पेअर टू शेअर देअर आन्सर्स विथ द क्लास. नंतर त्या पेअरकडनं ते उत्तरं शेअर करायला सांगायची क्लासमध्ये. टीचर आस्क स्टुडंट टू चेक वेदर द आन्सर्स आर करेक्ट. शिक्षकांनी ती उत्तरं करेक्ट आहेत की नाही हे चेक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे मित्रांनो. यस, मॅच द वर्ड्स विथ देअर डेफिनेशन्स. वर्ड्स दिलेले आहेत. प्लॅटफॉर्म, पॅसेंजर्स, डिपार्ट, ॲप्रॉक्सिमेटली. आणि या ठिकाणी डेफिनेशन दिले. ट्रॅव्हलर्स, लिव्ह, रफली अँड अ रेज लेवल सरफेस ऑन विच पीपल ऑर थिंग्स कॅन स्टँड. तर प्लॅटफॉर्म याच्यासाठी आपण डेफिनेशन जी आहे मित्रांनो, लास्ट वन, अ रेज लेवल सरफेस, पृष्ठभागाचं म्हणजे त्या ठिकाणी जे काही ठिकाण असेल त्याच्यासाठी लोकांसाठी उभं राहण्यासाठी किंवा त्यांचं काही साहित्य ठेवण्यासाठी जी जागा असते त्याला आपण प्लॅटफॉर्म म्हणत असतो. देन पॅसेंजर्स मीन्स ट्रॅव्हलर्स, प्रवासी. डिपार्ट म्हणजे निघण्याची जी वेळ असते त्याला आपण डिपार्ट म्हणतो. लिव्ह, सोडून जाणे. ॲप्रॉक्सिमेटली, रफली. तर या पद्धतीने आपण ह्या पेअर्स जोडू शकतो. नंबर 2, लेट्स रीड द ट्रान्स्क्रिप्ट स्लोली. आपल्याला ही ट्रान्स्क्रिप्ट स्लोली सावकाशपणे वाचायची, समजून घ्यायची. टीचर डिवाइड्स द क्लास इंटू 2. शिक्षक विद्यार्थ्यांचे 2 ग्रुप करतील. Ask student to listen carefully to the announcement read by the teacher. शिक्षकांनी वाचलेली अनाउन्समेंट विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ऐकायची. Ask student in 1/2 divided class to ask questions that follow to the students in remaining half divided class and vice versa. या ठिकाणी पहिल्या ग्रुपने प्रश्न विचारायचा आहे त्या अनाउन्समेंटवर आणि दुसऱ्या ग्रुपने त्याच्यावर उत्तर द्यायची. पुन्हा दुसऱ्या ग्रुपने प्रश्न विचारायचे, ते उपस्थित करायचे आणि पहिल्या ग्रुपने त्याच्यावर उत्तर द्यायची. अनाउन्समेंट काळजीपूर्वक ऐकायची मित्रांनो. युअर अटेन्शन प्लीज. गुड मॉर्निंग टू ऑल. दिस इज अ प्लॅटफॉर्म फॉर ऑल द पॅसेंजर्स हू आर गोइंग टू औरंगाबाद. ट्रेन नंबर 1240 is delayed by approximately 10 minutes. The train will now depart from platform number 10. Passengers for 1240 to Aurangabad, please make your way to platform number 10. Thank you. हॅपी जर्नी. तर या प्रकारची एक अनाउन्समेंट रेल्वे स्टेशनवर दिली जाते. तशी एक अनाउन्समेंट या ठिकाणी दिलेली आहे आणि या अनाउन्समेंटच्या साहाय्याने आता आपल्याला दिलेल्या प्रश्नांची उत्तरं, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. देन आता 2 ग्रुप केलेले आहेत आपण विद्यार्थ्यांचे. त्यामध्ये पहिला ग्रुप असेल तो प्रश्न विचारेल आणि दुसरा ग्रुप त्याला उत्तर देईल, रिस्पॉन्स देईल. से वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स. टीचर आस्क स्टुडंट टू गिव्ह करेक्ट आन्सर्स. पहिला प्रश्न आहे, पहिलं सेंटेन्स दिलं. दॅट पॅसेंजर्स आर वेटिंग फॉर ट्रेन नंबर 1220. जे पॅसेंजर्स होते प्लॅटफॉर्मवरचे तर ते ट्रेन नंबर 1220ची वाट पाहत होते. तर या ठिकाणी आपण अनाउन्समेंट जी ऐकली मित्रांनो, यामध्ये 1220 नावाची नंबरची कुठलीही ट्रेन नाही, 1240 नंबरची आहे. त्याच्यामुळे हे फॉल्स सेंटेन्स आहे. नंबर 2, ट्रेन नंबर 1240 इज डिलेड फॉर 10 मिनिट्स. 12:40 नंबरची जी काही ट्रेन आहे ती 10 मिनिटांनी उशिरा येणार आहे. तर यस, इट इज करेक्ट सेंटेन्स, कारण आपण ते अनाउन्समेंटमध्ये ऐकलं. द पॅसेंजर्स आर गोइंग टू पुणे बाय ट्रेन. जे प्रवासी आहेत पुण्याला निघाले ट्रेनने. तर इट इज ऑल्सो फॉल्स सेंटेन्स. हे सुद्धा चुकीचं वाक्य आहे, कारण दे आर गोइंग टू औरंगाबाद. ते औरंगाबादला जाणारे आहेत. देन नेक्स्ट, द अनाउन्समेंट हॅज बीन मेड ॲट द एअरपोर्ट. ही जी अनाउन्समेंट आहे ही एअरपोर्टवरची आहे.
तर इट इज ऑल्सो फॉल्स. मग याचं करेक्ट सेंटेन्स काय, कारण ही अनाउन्समेंट आपण रेल्वे स्टेशनवरची पाहिलेली आहे. टेक द करेक्ट आन्सर्स. नंबर 4 दिला आहे, टीचर आस्क्ड स्टुडंट टू कॉपी द सेंटेन्सेस रिटन ऑन द बोर्ड अँड टेक द करेक्ट आन्सर्स. आता या ठिकाणी फळ्यावर काही क्वेश्चन्स लिहितील शिक्षक आणि ते कॉपी करायचे विद्यार्थ्यांनी आणि योग्य उत्तराला टिक मार्क करायची. द ट्रेन नंबर 1240 इज गोइंग टू. आता 1240 नावाची जी ट्रेन आहे ती कुठे जाते? ए मुंबई, नाशिक, पुणे आणि औरंगाबाद. 4 ऑप्शन्स आपल्या समोर आहेत. तर मित्रांनो, ज्यांनी अनाउन्समेंट काळजीपूर्वक ऐकलेली ते सहज याचं उत्तर सांगतील, डी औरंगाबाद. नंबर 2, द पॅसेंजर्स आर वेटिंग फॉर. पॅसेंजर्स कशाची वाट पाहत आहेत? ट्रेन नंबर 1240, प्लेन नंबर 1200, ट्रॅव्हल बस नंबर 31 अँड ट्रेन नंबर 120. तर या ठिकाणी मित्रांनो पहिला जो ऑप्शन आहे ट्रेन नंबर 1240, इट इज करेक्ट. देन नंबर 3, द अनाउन्समेंट इज मेड इन द आफ्टरनून, मॉर्निंग, नाईट अँड मिडनाईट. तर या ठिकाणी मित्रांनो आपण अनाउन्समेंटमध्ये पाहिलं गुड मॉर्निंग वन अँड ऑल अशी सुरुवात होती, म्हणून या ठिकाणी आपण यांच्यापैकी मॉर्निंग हा पर्याय घेऊ शकतो. Number 4, which instruction is given by the railway controlling authority? Do not sleep on the railway bench, observe the pavement marking and do not purchase anything from outside of the railway station. तर नंबर सी आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. Then number 5 दिला आहे, टीचर आस्क्ड स्टुडंट टू सिट इन अ ग्रुप ऑफ 4. He reads the SOPs to the class and asks student in any 2 groups to exchange the answers in the task between them. या ठिकाणी बघा SOPs दिलेले आहेत, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोटोकॉल्स आपण ज्याला म्हणतो फॉर द पॅसेंजर ट्रॅव्हलिंग इन स्पेशल ट्रेन्स आर ॲज फॉलोज. तर जे काही प्रवासी असतात त्यांच्यासाठी काही SOPs दिलेले आहेत. नंबर 1 दिली, द पॅसेंजर्स लिव्हिंग कन्फर्म तिकीट्स विल बी परमिटेड ऑन द प्रिमाइसेस ऑफ द रेल्वे स्टेशन. Number 2, passengers should reach the departure station 45 minutes before the departure time of the train. In case of cancellation of tickets, 50% of the amount will be refunded. Passengers can cancel their tickets before 24 hours of the departure time of the train. या 3 महत्त्वाच्या अनाउन्समेंट्स, या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना SOPs ज्याला आपण म्हणतो स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोटोकॉल्स, त्या दिलेल्या आहेत. यामध्ये त्याच्यावर आधारित प्रश्न दिला आहे, ॲक्टिव्हिटी दिली, से वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स. टीचर राईट्स द फॉलोइंग सेंटेन्सेस ऑन द बोर्ड. शिक्षक तुम्हाला हे वाक्य बोर्डवर लिहून दाखवतील. पहिलं सेंटेन्स, द फुल फॉर्म ऑफ SOP इज स्टँडर्ड ऑपरेटिंग पॅसेंजर्स. तर इट इज फॉल्स, चुकीचं वाक्य आहे, कारण आत्ता आपण जस्ट पाहिलं स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोटोकॉल्स हा त्याचा फुल फॉर्म आहे. नंबर 2, पॅसेंजर्स कॅन कॅन्सल दर तिकीट्स ओनली बिफोर 48 hours. तर आत्ता आपण पाहिलं मित्रांनो 24 hours आधी आपण ते कॅन्सल करू शकतो. सो इट इज ऑल्सो फॉल्स. Passengers will not be allowed on the premises of railway station without confirming tickets. त्यांना तिकीट कन्फर्म झाल्याशिवाय त्या प्रिमायसेसमध्ये त्यांना एंट्री नाही. तर इट इज ऑल्सो फॉल्स. आपण पाहिलं तर द पॅसेंजर्स हॅव्हिंग कन्फर्म तिकीट्स विल बी परमिटेड ऑन द प्रिमायसेस ऑफ द रेल्वे स्टेशन. परत त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल SOP इज द जनरल गाईडलाईन्स फॉर द पॅसेंजर्स टू फॉलो. यस, तर या ठिकाणी ते लोकांसाठीच्या जनरल गाईडलाईन्स आपल्याला सांगता येतील. इफ द तिकीट इज कन्फर्म वन कॅन नॉट कॅन्सल इट एनी कॉस्ट. जर एकदा तिकीट कॅन्सल झालं तर ते कुठल्याही कॉस्टवर ते परत केलं जात नाही किंवा कॅन्सल होत नाही. तर इट इज फॉल्स. तर ते आपण कॅन्सल करू शकतो. प्रॅक्टिसमध्ये दिलं आहे, कम्प्लीट द फॉलोइंग रेल्वे स्टेशन अनाउन्समेंट बाय युजिंग युअर इमॅजिनेशन. तुमच्या कल्पनाशक्तीच्या साहाय्याने या जे काही अनाउन्समेंट दिल्यात त्या कम्प्लीट करायच्यात. मे आय हॅव डॅश डॅश द ट्रेन नंबर डॅश डॅश विच इज शेड्यूल्ड, इट इज रनिंग लेट बाय अँड इट विल अराईव्ह ॲट द इनकन्व्हिनियन्स कॉज्ड डॅश डॅश. तर या पद्धतीची 6 सेंटेन्सेस आहेत मित्रांनो. आत्ता जे आपण वरती जस्ट रेल्वे स्टेशनच्या बाबतीत काही अनाउन्समेंट्स पाहिले त्याच्या मदतीने आपण हे सेंटेन्सेस कंप्लीट करू शकतो. एक्सटेन्शन पॅरलल ॲक्टिव्हिटी एन्फोर्समेंटमध्ये लिसन टू द अनाउन्समेंट ऑफ द बस स्टँड अँड रिराईट इट इन युअर वर्ड्स. लिसन टू द अनाउन्समेंट ऑफ द बस स्टँड. बस स्टँडवरची एखादी अनाउन्समेंट तुम्ही ऐकू शकता अँड रिराईट इट इन युअर वर्ड्स. तुमच्या शब्दांमध्ये ती लिहायची. एनलिस्ट द इन्स्ट्रक्शन्स गिवन इन युअर स्कूल बाय युअर स्पोर्ट्स टीचर. तुमच्या स्पोर्ट्स टीचरकडनं ज्या काही सूचना दिल्या जातील त्यांची यादी तयार करायची. टेल द अनाउन्समेंट गिवन बाय द ऑथॉरिटीज बिफोर एंटरिंग द एक्झामिनेशन हॉल. टेल द अनाउन्समेंट गिवन बाय द ऑथॉरिटीज बिफोर एंटरिंग द एक्झामिनेशन हॉल. परीक्षा गृहामध्ये किंवा परीक्षा हॉलमध्ये येण्यापूर्वी त्या ठिकाणी जे काही सूचना दिल्या जातील तर त्या सूचना तुम्हाला सांगायच्यात. यस,
किंवा नोट डाऊन करायच्या. तर या पद्धतीचे हे पॅरलल ॲक्टिव्हिटीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. 6व्या दिवसाच्या या ॲक्टिव्हिटीमध्ये, या ब्रिज कोर्सच्या ॲक्टिव्हिटीमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला 6व्या दिवसाचे जे काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या समजून घेतल्या असतील. थँक्स अ लॉट फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.